आणि लोणावळ्याला देवगड हापूस आणि स्वीट फॅमिली आमची लोणावळा या ऍक्टिव्हने फिरणार आहे. लेट्स गो. आता आम्ही जातो आहे टायगर पॉइंटला. झाले सुसू झाले ज्या खूपच भारी आले. आणि दुसरा आपला फॅमिली फोटो दाखव. वा भारी आला. पहिल्यांदा खूप जवळून बघितले आम्ही कॅमेरा. हे बघ हे मारत नाही ना हे बैलासारखे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तर आज स्वीट फॅमिली चालली आहे लोणावळ्याला. तर भावी जियाला पण समर वेकेशन चालू झाल्यात, सुट्ट्या चालू झाल्यात. तर आम्ही आज फिरायला जात आहे लोणावळ्याला. तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता आम्ही कल्याणला जाणार आणि कल्याणवरून डेक्कन एक्सप्रेस आमची ट्रेन आहे. तर कल्याणवरून 7:45 आहे आणि आता वाजले 7:45 आमच्याकडे बाकी आहे. आणि आम्हाला कल्याण स्टेशनला जायचं आहे. आम्हाला लेट झाला तर आम्ही आता जातोय कल्याणला. लेट्स गो. तर मित्रांनो आता आम्ही कल्याण स्टेशनला आलो आहे आणि 7:55 आमची ट्रेन आहे डेक्कन एक्सप्रेस. तर ती आता आली आहे. आम्ही आता त्या ट्रेनमध्ये चढतोय. लेट्स गो. फायनली आमची डेक्कन एक्सप्रेस आली आहे. आता या ट्रेन मध्ये आम्ही चढतोय. जिया झोपली आहे इकडे भावी. तर फायनली आम्ही आता ट्रेन मध्ये बसलो आहे आणि जिया इकडे झोपली आहे. लेट्स गो. आता आमची ट्रेन आली आहे खंडाळा स्टेशनला. आता हे खंडाळा स्टेशन आहे आणि नेक्स्ट स्टेशन आमचं आहे लोणावळा. मित्रांनो आता आम्ही लोणावळा स्टेशनला आलो आहे. डेक्कन एक्सप्रेस आता इकडे आली आहे आमची. आम्ही उतरलो आहे. आता आम्ही फिरायला जातो आहे. पहिला आधी नाश्ता करतो आम्ही, कारण खूपच भूक लागली आहे. जियाला पण भूक लागली आहे, भावीला पण भूक लागली आहे. आणि खरंच पहिला आम्ही नाश्ता करतो आणि नंतर मग पुढचा व्हिडिओ आम्ही बनवतो. लेट्स गो. आणि लोणावळ्याला देवगड हापूस डायरेक्ट. हे कुठे 4 डझन. अरे कुठले आहे ते? खायचे देवगड हापूस काय हे केरळावाले काय इकडचे लोणावळ्याचे हापूस. वास तर मस्त येतात. तर फायनली देवगड हापूस लोणावळ्याला. देवगडातले नाही आहेत का? हे नसणार आहे देवगडचे. चला हापूस झाला ना बघून, वास घेतला ना. तर मित्रांनो आता आमची आपली येणार आहे आता. तर पहिला आम्ही आता नाश्ता करायला जातो, पण आम्हाला देवगड हापूस दिसले इकडे. आता आम्ही माझ्या मित्राने लोणावळा स्टेशनला गाडी ठेवली होती, ती आता गाडी घेतली आणि स्वीट फॅमिली आमची लोणावळा या ऍक्टिव्हने फिरणार आहे. लेट्स गो. आता इकडे आता उडपी रेस्टॉरंट मध्ये आलो आहे आम्ही. नाश्ता पहिला करतो आणि नंतर आम्ही लोणावळा फिरायला जातो. दिसते ना चष्मा मधून तुला? हां बस फॅन बघ कुठे आहे तो. तर आता आम्ही मागवलो आहे इकडे. भावी जिया प्लेन डोसा खात आहेत आणि दीपाली मसाला डोसा आणि माझा इडली सांबार. तर आम्ही आता पहिला नाश्ता करून घेतो आहे आणि नंतर कुठे जाऊया? टायगर पॉईंट आणि लायन पॉईंट आम्ही पहिलं बघणार आहोत आणि नंतर मेप्रो गार्डनला जाणार. तर आमचा व्हिडिओ आईस्क्रीम देणार तिकडे मेप्रो गार्डनला, तुम्हाला आईस्क्रीम देणार. तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आम्ही आता नाश्ता करून निघालो आणि आता आम्ही जातो आहे टायगर पॉइंटला.
टायगर पॉइंट आणि लायन पॉइंट. आणि समोर हा डोंगर आहे. थोडं ऊन जास्त वाढलं, मला वाटतं 11 वाजले आता. होय ना, 11 वाजले ना, 11 वाजले. आणि गोव्याला कसं ॲक्टिवा घेऊन फिरतात वगैरे भाड्याने, तसं फील वाटतं. आणि ही सर्व कृपा आहे आमच्या मित्राची. आधी पहिला INS शिवाजीला जातो, मित्राला भेटतो आणि नंतर आम्ही पुढे जातो टायगर पॉईंटसाठी. तर लेट्स गो. हार्दिक शुभेच्छा. हा होते ना, ती उभी तुला राहते ना. सांगणार होतो का बॅग मोठी नको आणू, नंतर परत प्रॉब्लेम होईल. नाही नाही, ती छोटीच बॅग आणली. तर मित्रांनो, हा माझा मित्र माझ्याबरोबर कामाला होता आणि आता त्याने बदली करून INS शिवाजीमध्ये गेला घेतली आहे. आणि लोणावळ्याला माझी आता ॲक्टिवाची सोय केली आहे, त्यामुळे खरंच खूप मस्त वाटलं. बघ बाकी मस्त आपल्याला बोलतो भावीला आधी उतरा. तर मित्रांनो, पूर्ण घाट रस्ता आहे तो. आता चढून आम्ही वरती आलो आणि खरंच खूपच मस्त वाटतं. इकडे गार वाटतं, झाडं आहेत एकदम मस्त. कारण तिकडे ऊन होतं, त्यामुळे जरा आम्ही 5 मिनिटासाठी इकडे थांबलो आहे. आणि जियाला लघवी वगैरे झाले, सुसू झाले जिया. उन्हाळ्यात पण इकडे गार वाटतं ना लोणावळ्याला. खूपच गार वाटतं. आणि ह्यांना दोघांना नाही, जियाला आमच्या सुसू झाले, तिला सुसू करून आणतो. इकडे काय हे आहे का? तर मित्रांनो, फायनली आम्ही आता टायगर पॉइंटला आलो आहे. आणि हा सर्व टायगर पॉइंट. पावसाळ्यामध्ये इकडे खूप मोठं धुकं असतं. आता उन्हाळा आहे त्यामुळे एवढं धुकं वगैरे नाही. आणि खूपच भारी वाटतं एकदम. लोणावळा ते शहर दिसतंय पूर्ण. हा, त्या साईडला शहर दिसतं पूर्ण लोण. पावसाळ्यात भारी वाटत असेल ना, धबधबे. खूपच भारी वाटतं पावसाळ्यात. गाव आहे का? हा, खाली गाव आहे, लोक राहतात. हा, पूर्ण घरं वगैरे आहेत ती काय तिकडे. काय फोटो लगेच किती रुपये? बड़े वाला 100 ला, छोटे वाला 100 ला 2 है. अरे 100 ला 2. आज काढ हम लोग की एनिवर्सरी. अरे एनिवर्सरी है तो एक फोटो तो बनता है यार. अच्छा वाला निकाल. गॉगल के साथ निकालो कि ऐसे निकालो? गूगल के साथ अच्छा आएगा, आपको पसंद आएगा फोटो तो लेने का, नहीं पसंद आएगा तो नहीं लेने का. इतना गारंटी लेके. अरे बाप रे, बस ये गारंटी देने वाले तू ही मिला एक. नहीं सही है. गारंटी लेके निकालते सर. फोटो पसंद आएगा तो ही लेने का. ओके थँक्यू. चलो, तर आता आम्ही एक फोटो काढतोय. आता मौका भी है और दस्तूर भी है और हम स्वीट फॅमिली साथ भी है. चलो, तर आता आम्ही इकडे फोटो काढले आणि इकडे आता लिंबू सरबत प्यायला बसलो आम्ही. खूप मस्त शांत वाटतं आणि थंडगार वाटतं. बाहेर एवढं ऊन असलं तरी इकडे कसं वाटतं? हां, खूपच मस्त वाटतं. आणि आता फोटो तो आता कॉफी आणायला गेला, फोटो कॉफी. हां, फिरू शकतो आपण. आणि आता आम्ही फोटो काढले आणि तो आता हाणायला गेला. मग आम्ही फोटो बघू, तोपर्यंत आता लिंबू सरबत पितो आम्ही आणि थोडा आराम करतोय. आणि हे समोर व्हॅली आहे. पावसाळ्यामध्ये खूप मस्त असतं, फॉग वगैरे असतो. आणि आता ऊन आहे थोडं, तरी पण खूप भारी वाटतं. वारा पण आहे. आता फोटो आले आहेत, कॉफी आली आहे, फोटो कॉफी. हे बघू, दाखवा. बापरे, खूपच भारी आले. आणि दुसरा आपला फॅमिली फोटो दाखव. वा, भारी आला, मस्त आले फोटो एकदम. तर आता फोटो पण आम्ही काढून घेतले. यांच्याने फोटो काढला, मस्त एडिट केलं. खूपच भारी वाटतं. आणि नेटवर्क पण फुल आहे एकदम. एअरटेलला नेटवर्क आणि दीपाली फोनवर बोलते, म्हणजे नेटवर्क फुल आहे एकदम. इकडे तुम्ही बिंदास येऊ शकता, नेटवर्क फुल आहे एकदम. खूपच भारी व्हॅली आहे. आणि आता आम्ही जातो लायन पॉईंटला. आता टायगर पॉईंट बघून झालं आम्हाचं, आता लायन पॉईंटला आम्ही जातो. हां, हां चालेल, मी करतो, तू फोटो काढ. ओके. इकडे सर्व दुकानं आहेत, चहा पाणी, ज्यूस, सर्व इकडे नाश्ता बिष्टा, जेवण वगैरे सर्व भेटतं. खूप दुकानं आहेत इकडे. हे बघा,
हा लंच पण भेटेल ना इकडे, पण आम्ही जेवायला खाली जाऊया. पण आम्ही लंचसाठी खाली जाऊ. ज्यूस वगैरे पण आहे, गोळा पण आहे, गोळा कसला? आईस गोळा. आणि इकडे शुगर कॅन ज्यूस भावीला पाहिजे. कसा खातो आहे बघ, काय खातो आहे ते. इकडे कॅमल पण आहे, कॅमल राईड पण आहे. भावीजी या कॅमल राईड करता घ्या तुम्ही. काय आलं, करत नाही तुम्ही? नाही करत. ह्यांना नको झाला कॅमल राईड. हो मस्त होतं. हा राजस्थानमध्ये असल्यावर का वाटत फील होतं. आता हे विचारा पैसे 150 आहे. डबल बसा तुम्ही भावीजी या. नाही बसा, ते आता उठल्यानंतर खूप उंच वाटतं ना, त्यामुळे हे घाबरतात वाटतं. आता ते बघ उठताय. बापरे केवढा हाईट आहे ती बघ त्याची. हा पण उठलाय पप्पा. तो नाही, त्यांना उठवलं. पहिल्यांदा खूप जवळून बघितले आम्ही कॅमल. हे बघ, हे मारत नाही ना हे बैलासारखे? का हो, हे मारतात काय? नाही ना, माणसं आलेले आहेत वाटतं. हे बघ खूपच भारी आहे. अरे आई शपथ, हे थांबे बाबा, मारशील. चला तर भावीजी या आता काय बसत नाही. आणि लायन आणि टायगर पॉइंट एकच आहे. हा उगाच ते सांगतात लायन पॉइंट टायगर पॉइंट एकच पॉइंट आहे तो. आम्ही बघितला आणि आम्ही आता जातोय मॅप्रो गार्डनला, कारण इकडे ऊन पण खूप वाढलाय. ए भावी लेट्स गो. नमस्कार मित्रांनो, हा लॉग आमचा अर्धवट राहिला, कारण आम्ही तुम्ही बघलाच असाल आम्ही टायगर पॉइंटला गेलो होतो आणि टायगर पॉइंट वरून आम्ही मॅप्रो गार्डनला येत होतो. तिकडे आमची गाडी स्लिप झाली, आम्ही चौघही पडलो. चौघाने थोडा मार लागला आम्हाला आणि नंतर मग मागून गाडी येत होती, त्या गाडीने आम्हाला परमार हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. तिकडे आमच्यावर उपचार वगैरे झाले. नंतर आम्ही डायरेक्ट डोंबिवलीला आलो. आता डोंबिवलीला येऊन आम्हाला 4 दिवस झाले. आता चौघांची तब्येत आमची ठीक आहे, चांगली आहे. पण आता नवीन व्हिडिओ यायला आम्हाला वेळ लागेल, तोपर्यंत आम्हाला विसरू नका. लवकरच आम्ही रिकवर होऊन नवीन जागेवरती नवीन जोशात तुम्हाला भेटू. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.